सर्व्हिसेसमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आज आपण ह्या जॉयची ई बाईक आहे याच्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे। सपोज आपली गाडी जर तुम्ही फुल सर्व्हिसिंग केली असाल किंवा वॉशिंग केली असाल, जो ही जी मोटर दिसते आपल्याला चक्क्यामध्येच असते, जर हिला तुम्ही वॉशिंग केली आणि किंवा घरी केली किंवा कुठे सर्व्हिस सेंटरवर वॉशिंग केली प्रेशरने, तर सपोज तुमची गाडी जर चालू होत नाही आहे तर त्याचं नेमकं कारण काय आणि प्रॉब्लेम सॉल्व कसं होईल हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर बघत राहा व्हिडिओ। या गाडीमध्ये वॉशिंग केल्यानं कोणते प्रॉब्लेम्स येतात हे सांगणार आहे। तर मंडळी, ही जी जॉयची ई बाईक आहे हिच्यामध्ये वॉशिंग किंवा जास्त प्रेशरने पाणी मारल्याने कुठे प्रॉब्लेम येईल हे मी येणार तर नाही, पण साहजिक तुम्ही जर प्रेशरने हिला वॉशिंग केली तर कुठे प्रॉब्लेम येणार हे सांगणार आहे। तर इथं बघा चार्जिंग पोर्ट आहे। चार्जिंग पोर्टला तर इथं हे दिलेलं आहे, कपलर आहे, पाणी जाणार नाही। आणि तुम्ही एक बाल्टी पाणीमध्ये धुतलं तर बरं होईल, पण जर सपोज तुम्ही प्रेशरने धुतलं आणि प्रेशरने धुतलं तरी काही होणार नाही, पण प्रेशर नेमकं मारायचं कुठे नाही मारायचं हे तुम्हाला सांगतो। या बाजूला आहे ना, इकडे या जो मागचा चक्का आहे, मागच्या चक्क्याला या साईडमध्ये दुरून मारावं लागेल आपल्याला। नाहीतर सपोज जर इथं पाणी लागला, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सपोज गाडी तुमची पाणी मारल्यानंतर चालू नाही होत आहे, चालू झाल्यावर गाडी मागं पुढे जात नाही आहे चालू होऊन, तर एक सांगतो तुम्हाला की सपोज गाडीला तुम्ही वॉशिंग केल्यानंतर तुरंत स्विच ऑन करायची नाही आहे, तुम्हाला स्विच ऑन करायची नाही आहे। सपोज तुम्ही जर स्विच ऑन केली तर तुमची गाडी काय होईल, इथे पाणी जर तुमच्या मोटरमध्ये लागलेलं असेल तर गाडी आहे मागे पुढे जाणार नाही। त्याच्यासाठी एकच सोल्युशन आहे, तुम्हाला अर्धा ते 1 तास हिला कडक उन्हीमध्ये ठेवावं लागेल या गाडीला। इलेक्ट्रिक कोणती पण बाईक असो, सपोज तुमची गाडी जर वॉशिंग केल्यानंतर चालू होत नाही आहे तर स्विच ऑन न करता हिला अर्धा ते 1 तास कडक उन्हीमध्ये ठेवायची आहे। तुमची गाडी ऑटोमॅटिक जशीच्या तशी होऊन जाणार, त्याच्याबद्दल काहीच तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही। आणि बिंदास घ्या ही गाडी, सर्व्हिस चांगली आहे या गाडीची आणि साथ पण खूप देत आहे। मी स्वतः यूज करत आहो ही जॉयची ई बाईक। तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर नक्की करा मित्रांनो। धन्यवाद।